विश्रांती संपली, उठले. दिवसाचा एक प्रहर अजून बाकी होता. दिवसाचा एक प्रहर बाकी होता. मिथिलेतला आजचा पहिला दिवस होता. लक्ष्मणजींना मिथिला नगरी बघावीशी वाटली. आपणही बघा ना, एखाद्या नवीन शहरामध्ये जर गेलो तर ते शहर थोडस फिरून बघावं. पहिल्यांदा गेल्यावर तर असं वाटतच. लक्ष्मणजींना वाटलं हे नगर आपण बघावं, पण बोलायचं कसं? गुरुदेवांच्या समोर दादा आहेत माझ्यापेक्षा मोठे, ते सुद्धा बोलत नाहीयेत. लक्ष्मणजींच्या मनातला भाव ओळखून राम गुरुदेवांना म्हणाले, गुरुदेव, लक्ष्मण नगर बघू इच्छितोय. गुरुदेव म्हणाले, लक्ष्मण बघू इच्छितोय ना, मग जाऊ दे की त्याला. नाही म्हटले, मी जाऊ का सोबत? ते म्हणाले, लक्ष्मणाला बघायचंय ना. नाही गुरुदेव, मी जातो ना सोबत. लक्ष्मण लहान आहे अजून. म्हणजे लक्ष्मण लहान आहे आणि तू फार मोठा आहेस होय. नाही गुरुदेव, लक्ष्मण पहिल्यांदाच आलाय ना इथे. लक्ष्मण पहिल्यांदा आलाय आणि तू काय वाऱ्या करतोस? राम म्हणाले, गुरुदेव, सगळंच कसं सांगू आणि तुम्हाला ठाऊक नाही असं तरी कसं म्हणू? गुरुदेव, ज्या भक्तीची भेट घडविण्यासाठी तुम्ही मला घेऊन आलात ना, त्या भक्ती बरोबर माझं नातं जन्मोजन्मीच आहे. जिथं भक्ती असते ना तिथं मी जातो. प्रत्येक जन्मात जातो, प्रत्येक अवतारात जातो. गुरुदेव, भक्तीशी संबंध आहे हो माझा. रामायण, रामकथा, अरे फार गोड आहे रे. गुरुदेवांनी परवानगी दिली बघा. रामजी आणि लक्ष्मणजी मिथिला नगरी बघत बघत पुढं पुढं जाऊ लागले आणि सगळ्या मिथिलेमध्ये बातमी पसरली, 2 राजपुत्र आले आहेत, अतिशय सुंदर आहेत आणि आपलं नगर बघण्यासाठी ते बाहेर फिरतायत. माणसं गोळा झाली, माणसं जमा झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला माणसंच माणसं, सगळे यांच्याकडे कौतुकानं बघतायत. रामजींचं आणि लक्ष्मणजींचं ते सौंदर्य बघून अशी स्थिती झाली की किती बघावं आणि किती नको. सगळे बघतायत. राम चालले आहेत. रामजींच्या लक्ष्मणजींच्या वयांचे सवंगडी रामजींच्या बरोबर निघाले. समवयस्क असणारे रामजींच्या हाताला सुद्धा स्पर्श करतायत. म्हणतायत, राम राम, आपण इकडे जाऊया ना हो. इकडे हे आहे बघायला, हे बघायला आहे. सगळ्या मुलांना रामजींना स्पर्श करून बघावासा वाटतोय. सेलिब्रिटी आल्यावर नाही का आपल्याला शेक हँड करावा वाटत. एखादा हिरो आला, हिरो, आपल्याला वाटतं त्याच्याबरोबर जाऊन शेक हँड करावा, हस्तांदोलन. अरे हा जगाचा सेलिब्रिटी होता. हे सेलिब्रिटी काय आहेत त्याच्या पुढं? सगळ्यांना वाटतंय त्याला स्पर्श करून बघावा. मुलं भोवताली घोंगावतायत. अगदी रामजींना म्हणतायत, रामराया, आपण इकडे इकडे चला, इकडे बघूया. रस्त्यात माणसं बघतायत. सख्या एकमेकींच्या कानात कुजबुजतायत. काही मुली आपल्या माडीच्या वरच्या छतावरून रामजींचं दर्शन घेतायत आणि एकमेकींमध्ये चर्चा करतायत. बघ ना ग, किती गोड आहेत ना, किती सुंदर आहेत ग. यांच्याकडे बघत बघावंसं वाटतं. बघत राहावंसं वाटतं. आपल्या जानकीला ना असाच नवरा पाहिजे बघ. जानकीला असाच पाहिजे. मुली एकमेकींमध्ये बोलतायत. जानकीच्या सख्या आहेत ना, सगळ्या बोलतायत. म्हणतायत, बघ ना ग, देव सुद्धा एवढे सुंदर नाहीत. भगवान विष्णूंना 4 हात आहेत, ब्रह्माजींना 4 मुख आहेत. शिवजींचा वेश काहीतरी वेगळाच आहे. पण या सावळ्या राजपुत्राकडे बघ ना, किती गोड दिसतोय, निर्दोष वाटतोय. बघ, सगळ्या बघतायत. मन त्या दिशेला गेलंय. पण कुठली सखी म्हणतीये, होय ग, तू म्हणतेस ते खरंय, आपल्या जानकीला असाच वर पाहिजे बघ. पण अगं, जनक राजांची प्रतिज्ञा किती मोठी आहे. शिवधनुष्य, शिवधनुष्याचा भंग साधी गोष्ट नाहीये ती.
दुसरी सखी म्हणते नाही ग, त्याची सुद्धा काळजी करू नकोस. हे न दिसायला लहान आहेत, पण ह्यांची कीर्ती खूप मोठी आहे, यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. अगं मी असं ऐकून आहे की यांनी त्राटिकेचा वध केलाय, मारीक सुभाऊंचा प्रतिबंध यांच्याकडूनच झालाय, अहिल्याचा उद्धार घडलाय बघ, तो थोरला दिसतोय ना त्याच्याकडून. अगं हे दिसायला लहान असले तरी कर्तृत्वानं खूप मोठे आहेत, खूप मोठे आहेत ग. आपल्या जानकीला तोच मिळावा बघ. काही मुली बघतायत, काही मुलींना, काही सख्यांना वरून रामरायांचा चेहरा दिसत नाहीये, चेहरा दिसत नाहीये. मग एक सखी युक्ती करते, ओंजळीमध्ये फुलं घेते, वरून रामजींच्या मस्तकावरती फुलं पडतील अशा पद्धतीनं ती फुलं टाकतीये. वरून काय पडलं म्हणून राम वर बघतायत. वर बघल्या बरोबर त्यांचं दर्शन घडत आहे, त्यांचं दर्शन घडत आहे. सुमन समर्पित करतायत रामचरितमानस. सुमन असा शब्द येतो, शब्द प्रेरणा देतो बोलण्यासाठी. सुमन, सुमन. काही महात्मे याचे भाव सांगतात. सखीना वरून पुष्प टाकली, सुमन याचा एक अर्थ पुष्प. रामजींनी वर बघावं म्हणून समर्पित केली, वरून टाकली सुमन. एक महात्मा सांगतो, कदाचित असंही असेल, वरची सखी फुलं टाकून इशारा करत असेल रामजींना, हे रामराया उद्या सकाळी ही फुलं ज्या बागेतली आहेत ना, त्या बागेत, त्या पुष्पवाटिकेत आमच्या जानकीजींची तुमची भेट होऊ शकते. इशारा आहे. कुणी महात्मा सांगतो की सखी म्हणते रामजी हे सुमन जेवढे कोमल आहेत ना, तेवढे आमच्या सियाजू कोमल आहेत बघा. कुणी महात्मा सांगतो सुमन या शब्दाचा एक अर्थ पुष्प, फुलं असा होत असला तरी या शब्दाचा एक अर्थ सुमन, चांगलं मन, निर्मळ मन, नितळ मन, स्वच्छ मन, कपटरहित मन. सुमन ईश्वराच्या चरणी अंतःकरणपूर्वक व्हायचं असतं आमचं चांगलं मन. पुष्प टाकतायत सख्या, एकमेकींमध्ये कौतुकानं बोलतायत, एकमेकींकडं जानकीला हाच वर मिळावा बघ ही भावना प्रकट करतायत. काही महात्मे सांगतात, एका मुलीचं नुकतंच लग्न झालं होतं मिथिलेमध्ये. ती त्या दिवशी होती आणि माडीवरती उभा राहून रामजींकडे बघत होती. तिचं देहभान गेलं होतं, प्रत्यक्ष भगवंत पुढून चाललेला ती बघते आहे. सून आहे त्या घरातली, नववधू आहे त्या घरातली, नुकतंच लग्न झालंय आणि रामजींकडे बघताना तिचा पदर ढळलाय, वरच्या बाजूला आहे, एकटीच आहे, तिला भान नाहीये, ती भाव विभोर होऊन बघते आहे. तेवढ्यात तिची सासू आली, सासू. आणि सासू आल्याबरोबर म्हणाली, आगा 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 ग, कळतंय का नाही तुला? असं कसं उभा राहिलीस? पदर पडलाय तुझा. असं सगळ्यांनी जर तुला बघितलं तर? ती सून म्हणाली, अहो आत्याबाई, सगळे त्या भगवंताचं मुख बघण्यात गुंतले आहेत. एकट्या तुम्ही कपाळ करंटे आहात की प्रत्यक्ष चैतन्य समोर चाललंय, प्रत्यक्ष चैतन्य समोरून जात आहे आणि तुम्ही माझ्या पदराकडे गुंतलात, माझ्या पदराकडे बघताय. समोर बघा. असं ती सून मनात म्हणाली बरं का, मनात. मोठ्यानं म्हटल्यावर त्या काळातली सासू आहे ती, ह्या काळातली नाही. ह्या काळातल्या सासूला आवाज वाढवून भागत नाही आजकाल. रामराय चालले आहेत, रामराय चालले आहेत, लक्ष्मणजी सोबत आहेत. लक्ष्मणजीच्या समवेत मिथिला नगरी बघणं सुरू आहे सगळ्यांनी. मग यज्ञस्थळी पदार्पण केलं. मुलं यज्ञस्थळ दाखवतायत. इथं अशी व्यवस्था असेल बघा, इथं धनुष्य ठेवलं जाईल, या ठिकाणी राजगृहातली माणसं बसतील, या ठिकाणी बाहेरचे जे राजे महाराजे येतील त्यांची व्यवस्था असेल,
इथं संपूर्ण प्रजा बसेल. राम कौतुकानं बघतायत, राम कौतुकानं बघतायत. आणि काही वेळ झाला, रामजी म्हणाले, बाबांनो आता आम्हाला जावं लागेल रे. गुरुदेवांची परवानगी घेऊन आलोत आम्ही, पण वेळेच्या आत या असं सांगितलं गुरुदेवांनी, आम्हाला जायला लागेल. राम परत निघाले. सगळ्यांना वाटतं आहे त्यांनी जाऊ नये, तरी सुद्धा निघाले. यथावकाश गुरुदेवांच्या समोर पोहोचले. गुरुदेवांना वंदन झालं.